नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टडी सर्कल या आपल्या एज्युकेशन प्लॅटफॉर्ममध्ये मी आपलं हार्दिक स्वागत करत आहे. आजचं जे लेक्चर आहे याच्यामध्ये आपण नवीन ठोकळा घेऊन आलेलो आहे. 2020 करिता महाराष्ट्राचा भूगोल 500 इतके प्रश्न उत्तर एकाच ठोकळ्यामधून सर्व परीक्षाचे तुमचं याच्यामधून रिव्हिजन होऊन जाईल. शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, म्हणजे नवीन अजून तुम्हाला ठोकळा लेक्चर उपलब्ध होऊन जाईल. तर पहिला प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्र राज्याची निर्मिती केव्हा झालेली आहे? प्रत्येक प्रश्नाकरिता तुम्हाला सुद्धा याच्यामध्ये 3 सेकंद मिळणार आहे. तर योग्य उत्तर 1 मे 1960 रोजी जी आहे महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, भारताच्या एकूण क्षेत्रफळापैकी किती भाग महाराष्ट्रानं व्यापलेला आहे? तर उत्तर लक्षात ठेवा, 9.36% इतकं जे क्षेत्रफळ आहे टक्क्यामध्ये, हे संपूर्ण भारताच्या क्षेत्रफळापैकी महाराष्ट्रानं व्यापलेलं आहे. दायड्याच्या शहराला महाराष्ट्राची पर्यटन राजधानी म्हणून ओळखतात? औरंगाबाद हे जे शहर आहे याला महाराष्ट्राची पर्यटन राजधानी म्हणून ओळखल्या जातं. फेकरी हे औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? जळगाव जिल्ह्यामध्ये हे औष्णिक विद्युत प्रकल्प आहे फेकरी. महाराष्ट्रास लागून कोणत्या राज्याची सर्वात जास्त सीमा, लांब सीमा कुठल्या राज्याची आहे आपल्या महाराष्ट्राला लागून? मध्य प्रदेश. महाराष्ट्राच्या उत्तरकडे डॅश डॅश पर्वतरांगा व डॅश डॅश टेकड्या आहेत. तर सातपुडा पर्वतरांगा महाराष्ट्राच्या उत्तरेकडे आणि गाविलगड टेकड्या आहे. लक्षात ठेवा, गाविलगड टेकड्या आणि सातपुडा पर्वतरांग ही महाराष्ट्राच्या उत्तर साईडला आहे. परभणी व नांदेड जिल्ह्यातील डोंगर रांगेला काय म्हणतात? निर्मळ रांग असं त्यांना म्हणतात. दगडी कोळशाचा निकृष्ट दर्जाचा प्रकार कुठला आहे? तर पीठ हा जो प्रकार आहे हा निकृष्ट दर्जाचा आहे. सर्वोत्कृष्ट जर विचारलं तर अँथ्रेसाइट लक्षात ठेवा. 52 दरवाजाचं शहर म्हणून कोणतं शहर ओळखलं जातं? योग्य उत्तर औरंगाबाद. टेबल लँड नावानं कोणता भाग ओळखला जातो? पाचगणी हा जे पाचगणी जे ठिकाण आहे ते टेबल लँड या नावानं ओळखल्या जातो. वारली पेंटिंग्स मूळच्या कोण्या राज्यातील आहे? वारली ज्या पेंटिंग्स आहेत त्या महाराष्ट्रातील आहेत. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात साक्षरतेचं प्रमाण जे आहे सर्वात कमी आहे? तर योग्य उत्तर आहे याचं नंदुरबार. भामरागड, चिरोली, गायखुरी या डोंगर रांगा महाराष्ट्राच्या कोणत्या सीमेजवळ आहेत? तर या आहेत पूर्वेकडील सीमेवर. लक्षात ठेवा, भामरागड, चिरोली, गायखुरी ह्या ज्या पर्वत रांगा आहे या पूर्वेकडे, म्हणजे गडचिरोली जी साईड आहे, चंद्रपूर गडचिरोली ही पूर्व साईड आणि मुंबई ही पश्चिम साईड. 2011 च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील साक्षरता दर किती आहे? तर 82.9% इतका 2011 च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातला साक्षरता दर आहे. कोणत्या प्रकारच्या खडकांमध्ये वेरूळ अजिंठाच्या लेण्या कोरल्या आहेत? तर बेसॉल्ट जे खडक आहे त्याच्यामध्ये ह्या लेण्या कोरलेल्या वेरूळ अजिंठ्याच्या. 2011 च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील लिंग गुणोत्तर किती आहे, किती टक्के आहे? तर 929 इतकं जे आहे महाराष्ट्राचं लिंग गुणोत्तर आहे, म्हणजेच 1000 पुरुषांच्या मागे 929 इतक्याच महिला आहेत. त्याच्यानंतर 2011 च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात लोकसंख्या किती आहे? तर उत्तर तुमच्या समोरच आहे, 11,23,74,333 इतकी जी आहे लोकसंख्या आहे महाराष्ट्राची 2011 च्या नुसार. 2011 च्या जनगणतेनुसार महाराष्ट्रात लोकसंख्येची घनता किती आहे? तर घनता सुद्धा तुमच्या समोरच आलेली आहे, ती म्हणजे 365 इतकी घनता आहे आपल्या महाराष्ट्राची. 2011 च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात एकमात्र जिल्ह्यात लिंग गुणोत्तर 1000 अधिक आहे, म्हणजे स्त्रियांची संख्या ही पुरुषांपेक्षा जास्त आहे, असा कुठला जिल्हा आहे?
तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असा एकमात्र जिल्हा आहे ज्याच्यामध्ये स्त्रियांची संख्या जी आहे ती पुरुषांपेक्षा अधिक आहे. महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात एकही तालुका नाही, असा कुठला जिल्हा आहे महाराष्ट्रामध्ये ज्याच्यामध्ये एकही तालुका नाही आहे? तर मुंबई शहर हा जो जिल्हा आहे याच्यामध्ये एकही तालुका नाही आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्राच्या पूर्व सीमेला लागून कोण राज्य आहे? तर महाराष्ट्राच्या पूर्व सीमेला लागून छत्तीसगड आहे. फक्त आपण उत्तरच बघत आहोत जेणेकरून पर्याय तुमच्या लक्षात राहतात, असेच बरेच विद्यार्थी मित्रांची कमेंट आलेली आहे. म्हणून आपण पर्याय न पाहता डायरेक्टली उत्तरच बघत आहे, म्हणजे तुम्हाला ते डायरेक्टली लक्षात राहील आणि तुम्हाला फास्ट झालं होतं म्हणून वेळसुद्धा आता 3 सेकंदचा आपण दिलेला आहे. टिपेश्वर अभयारण्य कोण्या जिल्ह्यामध्ये आहे? तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये हे अभयारण्य आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे? तर 720 किलोमीटरचा समुद्र किनारा हा महाराष्ट्राला लाभलेला आहे. डॅश डॅश हे थंड शहरेचं हवेचं ठिकाण अमरावतीमधलं जे गाविलगड आहे डोंगर त्याच्यामध्ये आहे. तर गाविलगडच्या ज्या रांगा आहेत त्याच्यामध्ये अमरावतीमध्ये कुठलं थंड हवेचं ठिकाण आहे? आत्ताच आपण पाहिलं गाविलगड आणि सातपुडा उत्तरेला आहे. तर गाविलगडमध्ये कुठला आहे? चिखलदरा गाविलगडच्या टेकड्यांमध्ये हे आहे, डोंगरामध्ये वसलेलं आहे आणि थंड हवेचं ठिकाण आहे. मुळा आणि मुठा या नद्यांच्या संगमावर कोणतं शहर वसलेलं आहे? तर पुणे हे शहर वसलेलं आहे मुळा आणि मुठा नद्यांच्या संगमावर, लक्षात ठेवा. कृष्णेच्या खोऱ्यामध्ये कोणतं खनिज सापडतं? तर बॉक्साईट हे जे खनिज आहे ते कृष्णेच्या खोऱ्यात सापडतं. वर्धा व वैनगंगा यांचा संगम कोठे झाला आहे? तर शिवने हे जे ठिकाण आहे इथं या दोन्ही नद्यांचा संगम झालेला आहे, वर्धा आणि वैनगंगा. महाराष्ट्रातील सर्वात जास्त तापमान हे कुठल्या ठिकाणी आढळून येते? तर चंद्रपूर येथे सर्वात जास्त तापमान आढळून येते. महाराष्ट्राच्या सह्याद्रीच्या पर्वतात कुठली मृदा आढळते? योग्य उत्तर आहे जांभी मृदा ही महाराष्ट्राच्या सह्याद्री पर्वतात आढळते. लक्षात ठेवा सह्याद्री पर्वताचं जे मृदा आढळते त्या पर्वतामध्ये ती कुठली आहे? जांभळी मृदा आहे. ओके, तर जांभी मृदा ही सह्याद्री पर्वतामध्ये आढळते. राष्ट्रीय उद्यान चंद्रपूर जिल्ह्यात भद्रावती या तालुक्यात आढळून येते. कुठलं राष्ट्रीय उद्यान आहे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये भद्रावती तालुक्यामध्ये? योग्य उत्तर ताडोबा हे जे आहे अभयारण्य राष्ट्रीय उद्यान ते तिथं आहे. महाराष्ट्रात कोण्या जिल्ह्यामध्ये लोहखनिजाचे मोठे मोठे साठे आढळून येतात, असा कुठला जिल्हा आहे? लोहखनिजाचे साठे विचारलेले आहे, लोहखनिज चंद्रपूर. अकोला जिल्ह्यातील महत्त्वाचा औष्णिक विद्युत प्रकल्प कोण्या ठिकाणी आहे? तर पारसमध्ये आहे. बऱ्याचदा प्रश्न आपल्या वाचनातून जातात परंतु आपल्याला वेळेवर जे आहे आठवत नाही, म्हणूनच हा ठोकळा लेक्चर आहे तुमच्यासाठी मित्रांनो. कोयना प्रकल्पा अंतर्गत सातारा जिल्ह्यात पाटण तालुक्यात हेडवाक नजीक जे धरण बांधण्यात आलेले आहे त्या धरणाच्या जलाशयाला कुठलं नाव देण्यात आलेलं आहे? कोयना प्रकल्पाअंतर्गत सातारा जिल्हा पाटण तालुका आणि हेडवाक नजीक हे धरण आहे. तर योग्य उत्तर आहे शिवाजी सागर असं त्या जलाशयाला नाव दिलेलं आहे, त्याला कोयना धरण असं म्हणतात. सातारा जिल्ह्यामध्ये पाटण तालुक्यामध्ये हेळवाक नजीक हे धरण आहे आणि त्याचं जे जलाशय आहे त्याला शिवाजी सागर म्हणतात. महाराष्ट्रात कोण्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त साखर कारखाने आहेत? तर अहमदनगर जो जिल्हा आहे त्याच्यामध्ये सर्वाधिक साखर कारखाने आहेत. महाराष्ट्रातील लोकसंख्येची सर्वात कमी घनता कोण्या जिल्ह्यामध्ये आहे? सर्वात कमी लोकसंख्या महाराष्ट्रात गडचिरोलीमध्ये आहे, लक्षात ठेवा. पितळ खोरे लेण्या कोण्या जिल्ह्यामध्ये आहे? औरंगाबाद जिल्ह्यामध्ये ह्या पितळ खोरे लेण्या आहेत. नवेगाव बांध हे राष्ट्रीय उद्यान कोण्या जिल्ह्यामध्ये आहे? नवेगाव बांध हे राष्ट्रीय उद्यान गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे. नवेगाव बांध लक्षात ठेवा, राष्ट्रीय उद्यान आहे नवेगाव बांध आणि ते गोंदियामध्ये आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर
हे ठिकाण कोळशाच्या खाणी व कशासाठी केंद्र म्हणून प्रसिद्ध आहे? तर औष्णिक विद्युत केंद्र म्हणून हे प्रसिद्ध आहे. चंद्रपूर जिल्ह्यामधलं बल्लारपूर हे ठिकाण कोळशाच्या खाणी सुद्धा आहे तिथे, आणि औष्णिक विद्युत केंद्र आहे चंद्रपूरमधलं बल्लारपूर, लक्षात ठेवा. वर्धा जिल्ह्यामध्ये कुठलं अभयारण्य आहे? तर वर्धा जिल्ह्यात बोर अभयारण्य आहे. प्रश्न महत्त्वाचा आहे, बऱ्याचदा आलेला सुद्धा आहे पेपरमध्ये, वर्धा जिल्ह्यात कुठलं अभयारण्य आहे किंवा बोर अभयारण्य कुठल्या जिल्ह्यामध्ये आहे असं सुद्धा विचारू शकतात. कोणते शहर स्ट्रॉबेरी कॅपिटल म्हणून ओळखलं जातं? नव्यानं प्रश्न आलेला आहे हा. महाबळेश्वरमध्ये आता स्ट्रॉबेरी पिकायला लागली आहे म्हणून त्याला स्ट्रॉबेरी कॅपिटल असं म्हणतात. दरवर्षी मराठी भाषा दिवस म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? जीकेचा हा प्रश्न एक आलेला आहे याच्यामध्ये. तर फेब्रुवारी 27 हा जो दिवस आहे मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. राजमाची किल्ला कशाच्या जवळ आहे? राजमाची किल्ला जो आहे तो कशाच्या जवळ आहे? तर लोणावळा जवळ हा किल्ला आहे, राजमाची किल्ला, लक्षात ठेवा. घोडझरी वन्यजीव अभयारण्य कोठा आहे? घोडझरी वन्यजीव अभयारण्य हे आहे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. विशालगड किल्ला कशाजवळ आहे? तर कोल्हापूर जवळ हा विशालगड किल्ला आहे. महाराष्ट्रातील प्रसिद्ध नृत्य कुठलं आहे? महाराष्ट्रातील प्रसिद्ध नृत्य आहे लावणी, लक्षात ठेवा मित्रांनो. त्याच्यानंतरचा प्रश्न, लेण्याद्रीची गुहा जी आहे महाराष्ट्रात कुठे आहे? तर जुन्नर मध्ये ही लेण्याद्रीची गुहा आहे, महाराष्ट्रातच आहे जुन्नर या ठिकाणी. कोल्हापूर ते पणजी मार्गावर कोणता घाट आहे? तर कोल्हापूर पणजी हा जो मार्ग आहे याच्यामध्ये फोंडा घाट आहे, लक्षात ठेवा. कोल्हापूर पणजी फोंडा घाट. यवतमाळ जिल्ह्यात गरम पाण्याचे झरे आढळतात, ते कुठे आढळतात? तर हे आढळतात उनकेश्वर या ठिकाणी. हे गरम पाण्याचे झरे जे आहे यवतमाळ जिल्ह्यामध्ये ही आढळतात, लक्षात ठेवा. गरम पाण्याचे झरे कुठे? यवतमाळमध्ये उनकेश्वर या ठिकाणी, किंवा उनकेश्वर हे ठिकाण कुठल्या जिल्ह्यामध्ये आहे? तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. हे खाऱ्या पाण्याचे सरोवर बुलढाणा जिल्ह्यात आहे, किंवा बुलढाणा जिल्ह्यात कुठले खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे असं सुद्धा विचारू शकतात, किंवा त्या सरोवराचं नाव देऊन सुद्धा विचारू शकतात. लोणार हे खाऱ्या पाण्याचं सरोवर कुठल्या जिल्ह्यामध्ये आहे, किंवा लोणार हे डॅश डॅश पाण्याचं सरोवर आहे, तर खाऱ्या पाण्याचं हे सरोवर आहे. हे कशापासून तयार झालेलं आहे? तर जे उल्कापात राहतं त्याच्यातून हे तयार झालेलं सरोवर आहे. औंढा नागनाथ या ठिकाणी महादेवाचं मंदिर असून हे ठिकाण कोण्या जिल्ह्यामध्ये आहे? औंढा नागनाथ हे ठिकाण कोण्या जिल्ह्यामध्ये येतं? तर हे हिंगोली जिल्ह्यामध्ये हे ठिकाण आहे औंढा नागनाथ, लक्षात ठेवा. हिंगोली हे मराठवाड्यामध्ये येतं, आणि मराठवाड्यामध्ये हे औंढा नागनाथ हे जे आहे प्रसिद्ध महादेवाचं मंदिर आहे. 1 मे 1999 रोजी परभणी जिल्ह्याचं विभाजन झालं, आणि त्याच्यातून कुठला जिल्हा निर्मित झाला? परभणीचं विभाजन 1 मे 1999 झालं, आणि कुठला जिल्हा तयार करण्यात आला नव्यानं? तर हिंगोली हा जिल्हा तयार झाला, परभणीचं विभाजन झालं आणि हिंगोली तयार झाला. औरंगाबाद जिल्ह्याचं विभाजन होऊन कुठला जिल्हा तयार करण्यात आला? तर जालना जिल्हा तयार झाला, औरंगाबादचं विभाजन झालं आणि जालना तयार झाला. 1 जुलै 1998 रोजी धुळे जिल्ह्याचं विभाजन झालं, आणि कुठला जिल्हा तयार झाला? तर नंदुरबार जिल्हा हा तयार झालेला आहे. नवीन अजून 22 जिल्ह्यांचं जे आहे विभाजन, म्हणजे नवीन जे आहे 22 जिल्हे बनण्याचं शक्यता आहे, त्याचं विभाजनाचा प्रस्ताव सुद्धा आहे. 1 जुलै 1998 रोजी धुळे जिल्ह्याचं विभाजन होऊन कुठला जिल्हा झाला? नंदुरबार. नंदुरबार जिल्ह्यात आदिवासी लोकसंख्येचं प्रमाण जास्त आहे म्हणून याला कुठला जिल्हा म्हणून घोषित करण्यात आलेला आहे, किंवा कुठल्या जिल्ह्यामध्ये आदिवासी लोकसंख्येचं प्रमाण सर्वात जास्त असा सुद्धा प्रश्न विचारू शकतात. तर याचं योग्य उत्तर आहे आदिवासी. नंदुरबार या ठिकाणी किंवा या जिल्ह्यामध्ये हे थंड हवेचं ठिकाण आहे. तर तोरणमाळ हे जे ठिकाण आहे हे नंदुरबार या ठिकाणी आहे, लक्षात ठेवा, या जिल्ह्यामध्ये आहे. इथं औष्णिक विद्युत केंद्र आहे. हे ठिकाण जे आहे जळगाव भुसावळ जवळ आहे, आणि तिथे औष्णिक विद्युत केंद्र आहे असं हा प्रश्न आहे. तर कुठलं औष्णिक विद्युत केंद्र आहे? तर फेकरी हे औष्णिक विद्युत केंद्र या ठिकाणी आहे, आणि ते ठिकाण कुठं आहे? जळगाव
जिल्ह्यामध्ये जे भुसावळ आहे त्याच्याजवळ हे आहे फेकरी विद्युत केंद्र. प्रवरा नदीच्या काठी या ठिकाणी ताम्रपाषाण काळातही काही अवशेष सापडलेले आहे प्रवरा नदीच्या काठी. तर दायमाबाद हे जे ठिकाण आहे इथं ताम्रपाषाण काळातील काही अवशेष सापडलेले आहे आणि हे ठिकाण प्रवरा नदीच्या काठी आहे. तर लक्षात ठेवा कुठल्या नदीच्या काठी असं सुद्धा विचारू शकतात दायमाबाद, आणि कुठले काळातील त्याच्यामध्ये अवशेष सापडले असं सुद्धा विचारू शकतात ताम्रपाषाण काळातील. महाराष्ट्र राज्य अभियांत्रिकी संस्था व महाराष्ट्र राज्य पोलीस अकॅडमी कुठे आहे? तर मेरी आणि महाराष्ट्र राज्य पोलीस अकॅडमी हे कुठं आहे? नाशिक येत आहे. किंवा नाशिक येथे कुठल्या संस्था असं सुद्धा विचारू शकतात. पर्यायामध्ये असेल याच्यातलं एक कुठलं पण देऊ शकतात आणि तुम्हाला निवडायला विचारू शकतात. त्याच्यानंतर महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी कुठली आहे? तर योग्य उत्तर पुणे ही महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी आहे. पैठण हे ठिकाण कोणत्या नदीवर वसलेलं आहे? तर गोदावरी जी नदी आहे त्याच्यावरती वसलेलं आहे. किंवा गोदावरी नदीकाठी कुठलं ठिकाण आहे काही पर्याय देऊ शकतात आणि त्याच्यातून तुम्हाला योग्य उत्तर निवडायला सांगू शकतात. तर त्याच्यावरची ठिकाणं माहीत असणं गरजेचं आहे. तर पैठण हे गोदावरी नदीकाठी आहे. गोदावरी नदीकाठी नाशिक आहे. गोदावरीचा उगम कुठे झालेला आहे? तर त्र्यंबकेश्वर जे ठिकाण आहे पवित्र ठिकाण आहे आणि तिथंच तिचा उगम झालेला आहे. अकोला शहर कोण्या नदीकाठी वसलेलं आहे? तर सर्व नद्या कुठल्या कुठल्या शहर कुठल्या कुठल्या नदीवरती आहे ते सुद्धा विचारतात. तर मोरणा नदीकाठी हे अकोला शहर वसलेलं आहे. महाकवी कालिदास यांचं स्मारक कोण्या जिल्ह्यामध्ये आहे? तर नागपूर जिल्ह्यामध्ये आहे. आणि कुठे आहे नागपूरमध्ये? तर रामटेक येथे कोणाचं स्मारक आहे असं सुद्धा विचारू शकतात. तर महाकवी कालिदास यांचं स्मारक आहे रामटेक येथं. नेवासे हे ठिकाण कोण्या नदीकाठी आहे? किंवा मग प्रवरा नदीकाठी कुठलं ठिकाण आहे काही पर्याय देऊ शकतात. त्याच्यात नेवासे हे ठिकाण कोण्या नदीकाठी आहे? तर प्रवरा नदीकाठी आहे. महाराष्ट्राचं राज्य फुल कुठलं? किंवा मग फुलाचं नाव देऊ शकतात आणि हे काय आहे असं सुद्धा विचारू शकतात. तर मोठा भंडारा हे जे फुल आहे महाराष्ट्राचं राज्य फुल आहे. महाराष्ट्रातील पहिला पवनविद्युत प्रकल्प कुठला? पवनविद्युत पहिला प्रकल्प जमसांडे कुठे आहे? हे जमसांडे देवगड कुठल्या जिल्ह्यामध्ये आहे पहिला पवन विद्युत प्रकल्प? सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे असं सुद्धा विचारू शकतात. किंवा मग जमसांडे इथं कुठला प्रकल्प आहे? तर पवन विद्युत प्रकल्प आहे. असे तीन प्रश्नाच्यावरती बनवू शकतात. पचमढी व तोरणमाळ ही थंड हवेची ठिकाणे कोणत्या पर्वताच्या रांगेत आहे? पचमढी आणि तोरणमाळ हे सातपुडा पर्वतमध्ये आहे. सातपुडा पर्वतमध्ये पर्वतरांग जी आहे त्याच्यामध्ये थंड हवेचं ठिकाण कुठलं आहे असं सुद्धा विचारू शकतात. पर्यायामध्ये पचमढी आणि तोरणमाळ देऊ शकतात. यावल अभयारण्य कुठे आहे? हे आहे जळगाव जिल्ह्यामध्ये. 178 स्क्वेअर किलोमीटरमध्ये हे पसरलेलं आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये हे यावल जे तालुका आहे त्याच्यामध्ये आहे. आता आपण बघूया महाराष्ट्र ठोकळ्यामध्ये माहिती. तर बघा महाराष्ट्राची लांबी रुंदी आणि क्षेत्रफळ. लांबी पूर्व पश्चिम आहे 800 किलोमीटर महाराष्ट्राची. लक्षात ठेवा महाराष्ट्राची पूर्व पश्चिम आणि पूर्व साईडला पश्चिम साईडला या साईड जे आहे अरबी समुद्र आहे. पूर्व साईडला इकडे चंद्रपूर गडचिरोली आहे. ही जी लांबी आहे ही किती आहे? 800 किलोमीटर आहे. आणि महाराष्ट्राची अशी जी लांबी आहे ती किती आहे? 720 इतकी किलोमीटर आहे. लक्षात ठेवा दक्षिणोत्तर 720 आहे आणि पूर्वपश्चिम 800 किलोमीटर आहे. क्षेत्रफळ किती आहे महाराष्ट्राचं? 307,713 चौरस किलोमीटर. लक्षात असू द्या किती आहे? 307,713 चौरस किलोमीटर. क्षेत्रफळाच्या दृष्टीनं भारतात राजस्थान, त्याच्यानंतर मग मध्य प्रदेश आणि त्याच्यानंतर मग तिसरा कोण येतो? महाराष्ट्र येतो. आणि लोकसंख्येमध्ये विचारलं तर पहिलं उत्तर प्रदेश आणि दुसरं कोण असतं? महाराष्ट्र असतं. लक्षात ठेवा राजस्थान टॉपवर आहे. सर्वात जास्त प्रदेश आहे राजस्थानजवळ. त्याच्यानंतर भूभाग सर्वात जास्त मध्य प्रदेशजवळ आणि तिसरा कोण आहे? महाराष्ट्र आहे. आणि लोकसंख्या सर्वात जास्त उत्तर प्रदेशजवळ. त्याच्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर कोण आहे? महाराष्ट्र आहे. महाराष्ट्राची राजधानी आपल्या सर्वांनाच ठाऊक आहे मुंबई आहे. उपराजधानी नागपूर आहे. महाराष्ट्रानं देशाचा किती टक्के भाग व्यापला आपण सुरुवातीलाच पाहिला 9.36% इतका व्यापलेला आहे. समुद्र किनारा किती आहे? तर 720 किलोमीटर इतका समुद्र किनारा लाभलेला आहे महाराष्ट्राला. आता आपण बघूया 6 प्रशासकीय विभाग
पहिला प्रशासकीय विभाग आहे कोकण, याचं मुख्यालय कुठे आहे? मुंबई इथं आहे. त्याचं नाव काय आहे? कोकणच आहे. जिल्हे किती आहे त्यामध्ये? 7 आहे. कुठले कुठले आहे? पालघर आहे, ठाणे आहे, मुंबई उपनगर आहे, मुंबई आहे, मुंबई नगर आहे, मुंबई उपनगर आहे, रायगड जिल्हा आहे, रत्नागिरी आहे आणि सिंधुदुर्ग, असे 7 जिल्हे याच्यामध्ये येतात, लक्षात ठेवा. त्यानंतर दुसरा प्रशासकीय विभाग येतो पुणे. पुणे मुख्यालय पुणे ठिकाणीच आहे. याला पश्चिम महाराष्ट्र असं म्हणतात. हे जे आहे याला भौगोलिक, ज्याचं नाव जे आहे पुणे, प्रशासकीय विभाग पुणे आणि भौगोलिक नाव पश्चिम महाराष्ट्र असं आहे. जिल्हे किती आहे? 5 आहे. पुणे आहे, सातारा आहे, कोल्हापूर आहे, सांगली आहे आणि सोलापूर आहे. त्याच्यानंतर तिसरा जो विभाग आहे तो नाशिक विभाग आहे. नाशिक मुख्यालय आहे. याला उत्तर महाराष्ट्र आणि खान्देश असं म्हणतात. भौगोलिक नाव याचं 5 जिल्हे येतात त्याच्यामध्ये. नाशिक, अहमदनगर, धुळे, नंदुरबार आणि जळगाव. त्याच्यानंतर चौथा जो विभाग आहे तो आहे औरंगाबाद. औरंगाबादच मुख्यालय आहे. याला मराठवाडा असं म्हणतात, भौगोलिक विभाग. याच्यामध्ये सर्वात जास्त जिल्हे आहे 8. त्याच्या खालोखाल मग कोकणमध्ये आहे 7. त्याच्यानंतर नागपूरमध्ये आहे 6 आणि 5, 5, 5, 3 मध्ये आहे पुणे, नाशिक आणि अमरावती. याच्यामध्ये औरंगाबाद आहे, जालना आहे, परभणी आहे, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर आणि उस्मानाबाद आहे. अमरावतीमध्ये जे आहे मुख्यालय अमरावतीलाच आहे. याला विदर्भ असं म्हणतात, भौगोलिक भागाला आहे. याच्यामध्ये 5 जिल्हे येतात, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा आणि अमरावती. नागपूर विभाग विदर्भ म्हणतात भौगोलिक विभागाला. टोटल जे जिल्हे आहे 6 जिल्हे आहे, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा आणि गडचिरोली. तुमच्या लक्षात आलं असेल बऱ्याच पेपरमध्ये याच्यावरती तुम्हाला प्रश्न बघायला मिळतील कुठली पण एक्झाम. त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या नैसर्गिक सीमासुद्धा माहीत असणं गरजेचं आहे. वायव्येला सातमाळा डोंगररांगा आहे, गाळ्यांच्या टेकड्या आहे व सातपुडा पर्वतातील अग्रणी टेकड्या आहे. त्याच्यानंतर उत्तरेकडे काय आहे? सातपुडा पर्वतरांगा आहे व त्याच्या पूर्वेस गाविलगड टेकड्या आहे. ईशान्येस काय? दरकासा टेकड्या आहे ईशान्येला. पूर्वेला चिरोळी टेकड्या आहे व भामरागड आहे. त्याच्यानंतर दक्षिणेस काय आहे? हिरण्यकेशी नदी आहे आणि कोकणातील तेरेखोल नदी आहे. पश्चिमेस जे आहे अरबी समुद्र आहे. तर ह्या सर्व लक्षात ठेवा, वायव्येला, उत्तरेला, ईशान्येला, पूर्वेला, दक्षिणेला आणि पश्चिमेला काय काय आहे. पूर्ण मॅप आपल्याला पाठवणं गरजेचं आहे, त्याच्याशिवाय आपण कुठलीच परीक्षा पास होऊ शकत नाही, लक्षात ठेवा. महाराष्ट्राची सरहद्द काय आहे? वायव्येला काय आहे? गुजरात आणि दादर नगर हवेली हे केंद्रशासित आहे, गुजरात राज्य आहे. उत्तरेला मध्य प्रदेश आहे, पूर्वेला छत्तीसगड आहे, आग्नेयेला तेलंगणा आहे, तर दक्षिणेला कर्नाटक व गोवा आहे. तर हे सुद्धा लक्षात असणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कुठलं आहे? महाराष्ट्राचं जे कळस आहे त्याला आपण काय म्हणतो? कळसूबाई हे शिखर आहे. सर्वात उंच याची लांबी किती आहे? 1646 मीटर इतकी त्याची उंची आहे. ओके, तर इतकं उंच ते शिखर आहे. समुद्र किनाऱ्याची लांबी आपण पाहिलेलीच आहे, 720 किलोमीटर आहे. आता आपण जाणूया घाट रस्ते. एक प्रश्न याच्यावरती असतो, कसारा घाट थळघाट मुंबई ते नाशिक मार्गावरती आहे. कसाऱ्याला स्थळघाट असं म्हणतात, लक्षात ठेवा. मुंबई, नाशिक, कसारा, ठाणे, अहमदनगर, माळशेज घाट हे तुम्हाला पाठच करून घ्यायचं आहे. पुणे ते बारामती दिवा घाट डायरेक्टली जोळ्या जुळवायला विचारतात पेपरमध्ये, MPSC च्या पेपरमध्ये, इतर पेपरमध्ये सुद्धा विचारतात. कराड ते चपळूण, चिपळूण, कुंभार्ली घाट हे कवरून तुम्ही लक्षात ठेवू शकता. कुंभार्ली घाट, कराड ते चिपळूण, कोल्हापूर ते पणजी, फोंडा घाट, त्याच्यानंतर बोरघाट किंवा खंडाळा घाट हे मुंबई ते पुणे आहे. पुणे ते सातारा खंबाटकी, वाई ते महाबळेश्वर पसरणी आहे आणि कोल्हापूर ते रत्नागिरी आंबाघाट आहे. त्याच्यानंतर डोंगररांगा नद्याची खोऱ्यामुळे कुठली कुठली डोंगररांगामुळे नद्याची खोरी वेगळी झाली आहे? तर शंभू महादेव जी डोंगररांगा आहे, शंभू महादेव यांना भीमा आणि कृष्णा, भीमा नदी, भीम आणि कृष्ण हे दोन्ही कोणाचे भक्त आहे? महादेवचे भक्त आहे, असं लक्षात ठेवायचं. आणि भीमा आणि कृष्णा नद्यांची खोरी वेगळी झाली आहे, कशामुळे? शंभू महादेव. हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांगामुळं गोदावरी व भीमा, गोदावरी व भीमा ह्या नद्यांची खोरी हरिश्चंद्र बालाघाट, तर लक्षात ठेवा. त्याच्यानंतर सातमाळा अजिंठा डोंगररांगामुळे गोदावरी व तापी, गोदावरी व तापी, सातमाळा अजिंठा ही जी डोंगररांगा आहे याच्यामुळे गोदावरी व तापी, तर लक्षात ठेवू शकता तुम्ही. याच्यामध्ये जे आहे त आलेलं आहे आणि याच्यामध्ये सातमाळ्यामध्ये सुद्धा त आलेलं आहे, त्याच्यामधून एक तुम्हाला हे लक्षात राहून जातं आणि एक दुसरं फक्त तुम्हाला मग लर्न कुठलं करायचं, फक्त हेच गोदावरी व भीमा हरिश्चंद्र बालाघाट.
बस एवढंच तुम्हाला लर्न करायचं आहे, दोन तुम्हाला ट्रिकनी लक्षात राहतात. महाराष्ट्राचा क्षेत्रफळाच्या दृष्टीनं क्रमांक कुठला आहे? तिसरा आहे. आताच आपण पाहिलं, पहिला जो आहे राजस्थान आहे, त्याच्यानंतर मध्य प्रदेश आहे, आणि त्याच्यानंतर मग कोण आहे? महाराष्ट्र आहे. त्याच्यानंतर आपल्याला बघायचं आहे नद्या, त्यांचं संगमस्थळ आणि जिल्हा. वेण्णा आणि वर्धा याचं संगमस्थळ आहे सावंगीला, वर्धा जिल्ह्यामध्ये. कृष्णा आणि वेरुळा ब्रह्मनाड इथं आहे सांगली जिल्ह्यामध्ये. कृष्णा पंचगंगा नरसोबाची वाडी इथं याचं संगमस्थळ आहे कोल्हापूर जिल्हा. गोदावरी प्राणिता इथं जे संगम आहे ते सिराच्याला आहे गडचिरोली जिल्ह्यामध्ये. कृष्णा आणि कोयना इथं कराडला आहे सातारा जिल्ह्यामध्ये आहे. मुळामुठा इथं जे आहे पुण्यामध्ये आहे आणि पुणे जिल्ह्यामध्ये. महाराष्ट्रातले ज्योतिर्लिंग माहिती पाहिजे आपल्याला, त्र्यंबकेश्वर नाशिक जिल्ह्यामध्ये आहे, घृष्णेश्वर जे आहे घृष्णेश्वर वेरूळ हे जे आहे औरंगाबाद जिल्ह्यामध्ये आहे, भीमाशंकर हे पुणे जिल्ह्यामध्ये आहे, परळी वैद्यनाथ बीड जिल्ह्यामध्ये आहे, औंढा नागनाथ हिंगोली जिल्ह्यामध्ये आहे. तर लक्षात ठेवा महाराष्ट्रातले 1, 2, 3, 4 आणि 5, तर हे 5 ज्योतिर्लिंग महाराष्ट्रात आहे. महाराष्ट्राचे प्राकृतिकदृष्ट्या किती विभाग पडतात? कोकण किनारपट्टी, पश्चिम घाट व महाराष्ट्राचा पठार असे 3 विभाग पडतात. प्राकृतिकदृष्ट्या विभाग किती आहे? महसूलदृष्ट्या 6 विभाग पाडलेले आहे आणि प्राकृतिकदृष्ट्या किती आहे? 3 आहे. कोकण, पश्चिम घाट आणि महाराष्ट्राचा पठार. उत्तरेकडील दमणगंगा नदीपासून दक्षिणेकडील तेरेखोलचा खाडीपर्यंतचा जो दमणगंगा जी नदी आहे, दमणगंगापासून सुरू झाला तर दक्षिणेकडील, उत्तरेपासून सुरू झाला तर दक्षिणेकडील तेरेखोल जी खाडी आहे तिथपर्यंत जो प्रदेश आहे त्याला काय म्हणतात? कोकणाची किनारपट्टी म्हणतात. कोकण किनारपट्टी. सह्याद्री पर्वताची महाराष्ट्रात लांबी किती आहे? प्रश्न येऊ शकतो. 440 किलोमीटर इतकं आहे. सह्याद्री पर्वतास कुठला घाट म्हणतात? पश्चिम घाट म्हणतात. MPSC ने प्रश्न विचारलेला आहे पश्चिम घाट कशाला म्हणतात. उत्तरेस तापी नदीपासून दक्षिणेस कन्याकुमारीपर्यंत सह्याद्री पसरलेला आहे. तापी नदीपासून सुरू झाला तर सह्याद्री कुठपर्यंत गेलेला आहे? टोकापर्यंत गेलेला आहे, कन्याकुमारीपर्यंत. आणि उत्तरेस तापी नदीपासून सुरुवात झालेली आहे. सह्याद्री पर्वताची सरासरी उंची 1200 ते 1300 मीटर इतकी आहे. त्याच्यानंतर खनिज संपत्तीवरती एक प्रश्न फिक्स आहे, कुठली पण परीक्षा राहो. दगडी कोळसा सावनेर कामठी उमरेड नागपूर वणी गुग्गुस बल्लारपूर इथं दगडी कोळसा आढळतं, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. वारंवार तुमच्या डोळ्याकडून गेलं म्हणजे लक्षातून जातं. कोकण किनारपट्टीमध्ये बॉक्साईट सापडतं कोल्हापूर रत्नागिरी सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये. कच्चे लोखंड रेड्डी सिंधुदुर्गमध्ये सापडते. मॅग्नीस सावनेर नागपूर तुमसर भंडारा जिल्हा सावंतवाडी सिंधुदुर्ग इथे मॅग्नीस सापडतं. त्याच्यानंतर तांबे कुठे आढळते? तर चंद्रपूर आणि नागपूर या जिल्ह्यामध्ये तांबे आढळते. त्याच्या चुनखडी यवतमाळ प्रसिद्ध आहे चुनखडीकरिता. डोलामाईट रत्नागिरी आणि यवतमाळ डोलामाईट लक्षात ठेवून घ्या. क्रोमाईट कुठं? भंडारा गोंदिया आणि सिंधुदुर्ग. भंडारा गोंदिया विदर्भामध्ये आणि सिंधुदुर्ग कोकणमध्ये क्रोमाईट. कायनाईट देवगाव भंडारा इथं आढळतं. त्याच्यानंतर शिशे व जस्त हे नागपूर जिल्ह्यामध्ये आढळतं. देशाच्या खनिज उत्पादनात महाराष्ट्राचा किती वाटा आहे असा सुद्धा प्रश्न येतो. तर 3.9% इतका वाटा कोणाचा आहे? महाराष्ट्राचा आहे. किंवा काही वेगवेगळे पर्याय देऊ शकतात आणि त्याच्यामधून तुम्हाला निवडायला विचारू शकतात. आणि खनिजयुक्त क्षेत्र किती आहे आपल्या पुऱ्या महाराष्ट्रामध्ये? 12.33% इतकं जे क्षेत्र आहे ते खनिजयुक्त आहे. त्याच्यानंतर औष्णिक वीज निर्मिती केंद्र जिल्हा आणि 12 अकोला जिल्हा प्रश्न येऊन गेला. एकलहरे नाशिकमध्ये आहे, कोराडी खापरखेडा नागपूरमध्ये आहे, चोला कल्याण ठाणे जिल्ह्यामध्ये आहे, बल्लारपूर चंद्रपूरमध्ये आहे, परळी वैद्यनाथ बीड जिल्ह्यामध्ये आहे, फेकरी भुसावळ जळगाव जिल्ह्यामध्ये आहे, तुर्भे ट्रॉम्बे मुंबई भिरा अवजल जलविद्युत रायगड जिल्ह्यामध्ये आहे, कोयना जलविद्युत साताऱ्यामध्ये आहे, तर धोपावे हे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. जैतापूर अणुविद्युत आहे, जैतापूरचं एक अणुविद्युत आहे ते रत्नागिरीमध्ये आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्राचा भूगोलमध्येच गणपतीचे नाव आणि त्याचे स्थळ माहिती बघूया. श्री मोरेश्वर मोरगाव पुणे, श्री मोरेश्वर मोरगाव पुणे लक्षात ठेवा. श्री गिरिजात्मक लेण्याद्री पुणे याच्यासुद्धा जोड्या लावायला विचारू शकतात किंवा डायरेक्टली वन लायनरमध्ये विचारू शकतात. महागणपती रांजणगाव पुणे, विघ्नहर्ता विघ्नहर ओझर पुणे, चिंतामणी थेऊर पुणे. तर बघा वरचे सर्व हे पुण्याचेच आहे, 1, 2, 3, 4, 5. त्याच्यानंतर वरद विनायक महड हे रायगड जिल्ह्यामध्ये आहे. सिद्धिविनायक सिद्धटेक हे अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. तर लक्षात ठेवा
तर अशा पद्धतीने हे जाणून घेतले आपण, 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7, तर हे गणपतीचे नाव आणि त्यांचे स्थळ आणि जिल्हा। त्याच्यानंतर आपण नेक्स्ट टॉपिक बघू, याच्यामध्ये महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण कुठले कुठले आहे। चिखलदरा हे अमरावतीमध्ये आहे, गाविलगड टेकड्यामध्ये आहे, म्हैसमाळ औरंगाबाद जिल्हा, पन्हाळ कोल्हापूर जिल्हा, रामटेक नागपूर जिल्हा, मारेथान रायगड जिल्हा, महाबळेश्वर पचगणी सातारा जिल्हा, तोरणमाळ जे आहे नंदुरबार जिल्हा, धुळे नाही इथं नंदुरबार जिल्हा, ओके। त्याच्यानंतर लोणावळा खंडाळा पुणे जिल्हा। महाराष्ट्रातील राष्ट्रीय उद्याने आपण जाणून घेऊया मित्रांनो। संजय गांधी राष्ट्रीय उद्यान बोरीवली ठाणे जिल्हा, बोरीवली व ठाणेमध्ये आहे। पेंच राष्ट्रीय उद्यान नागपूरमध्ये आहे। नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान गोंदियामध्ये आहे। ताडोबा राष्ट्रीय उद्यान चंद्रपूरमध्ये आहे। गुगामल राष्ट्रीय उद्यान म्हणजेच मेळघाट ज्याला म्हणतात ते अमरावती जिल्ह्यामध्ये आहे। चांदोली राष्ट्रीय उद्यान सांगली सातारा जिल्ह्यामध्ये आहे। कोल्हापूरमध्ये कोल्हापूर राष्ट्रीय उद्यान जे आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे। हे थोडंसं शेवटचं जे आहे ते रॉंग आहे, कोल्हापूर रत्नागिरी हे कॅन्सल करून टाकू, इथपर्यंतच फक्त लक्षात ठेवा, ओके। त्यानंतर महाराष्ट्रातील अभयारण्य आपण जाणून घेऊया। कर्नाळा पक्षी अभयारण्य हे रायगड जिल्ह्यामध्ये आहे। माडोक पक्षी अभयारण्य अहमदनगरमध्ये आहे। मेळघाट वाघासाठी आहे राखीव अमरावती जिल्ह्यामध्ये आहे। भीमाशंकर शेकरू खारकरीता आहे पुणे जिल्ह्यामध्ये आहे। सागरेश्वर हरिण हे सांगली जिल्ह्यामध्ये आहे। चपराळा हे गडचिरोलीमध्ये आहे अभयारण्य। त्याच्यानंतर नांदूर मध्येश्वर पक्षी अभयारण्य नाशिक जिल्ह्यामध्ये आहे। देऊळगाव रेवकुरी काळवीटचं अभयारण्य आहे राखीव काळवीटकरिता अहमदनगरमध्ये। देऊळगाव रेवकुरी एक एक प्रश्न याच्यावरती बनण्याची दाट शक्यता आहे। राधानगरी गवे कोल्हापूरकरिता आहे। टिपेश्वर मोर करिता राखीव आहे यवतमाळ जिल्ह्यामध्ये। आणि काटेपूर्णा हे अकोला जिल्ह्यामध्ये आहे। अनेर हे धुळे जिल्ह्यामध्ये आहे। तर अशा पद्धतीने हे जाणून घेतले आपण। त्याच्यानंतर आपण जाणून घेऊया मित्रांनो राष्ट्रीय मार्ग कुठले कुठले। NH3 मुंबई आग्रा नाशिक धुळे 391 इतकं किलोमीटर आहे। NH4 मुंबई चेन्नई आहे 371 किलोमीटर आहे। त्याच्यानंतर NH4B हे जे आहे नावा शिवा पळसपे असं त्याचं आहे 20 किलोमीटरचंच आहे। आणि सी जो आहे तो कळंबोली आहे 116 किलोमीटरचा आहे। NH6 आपल्या सर्वांना परिचित आहे धुळे कलकत्ता NH6 813 किलोमीटर आहे। NH7 वाराणसी कन्याकुमारी 232 किलोमीटर इतका महाराष्ट्रातून गेलेला आहे। सर्वात मोठा हा आहे NH7 आहे। NH8 जो आहे मुंबई दिल्ली आहे भारतामध्ये तो सर्वात मोठा आहे। NH8 मुंबई दिल्ली 128 किलोमीटर आहे। NH9 पुणे विजयवाडा 336 किलोमीटर आहे। NH13 सोलापूर नंदिनी चित्रदुर्ग 43 किलोमीटर आहे मित्रांनो। त्याच्यानंतर NH16 निजामाबाद जगदालपूर 30 किलोमीटर आहे। NH17 पनवेल मंगरूळ हे जे आहे 482 किलोमीटर आहे। NH50 पुणे नाशिक 192 किलोमीटर आहे। त्याच्यानंतर NH नॅशनल हायवे 69 नागपूरपासून तर अब्दुलगंजपर्यंत आहे 55 किलोमीटर आहे। आणि NH221 सोलापूर ते धुळे आहे हा 400 किलोमीटर आहे। एक प्रश्न याच्यावरती जे आहे फिक्स असतं लक्षात ठेवा तुम्ही प्रत्येकच परीक्षेमध्ये, हे तुम्हाला माहीत असणं खनिज संपत्ती राष्ट्रीय महामार्ग औष्णिक विद्युत केंद्र जलविद्युत केंद्र याच्यावरती प्रश्न येतातच। खाड्या कुठल्या कुठल्या आहे त्याच्यानंतर कुठले शिखरं आहे त्याचे तुम्हाला लक्षात ठेवायचं गरजेचं आहे। क्षेत्रफळानुसार टॉप 5 जिल्हे कुठले कुठले, अहमदनगर सर्वात मोठा जिल्हा क्षेत्रफळानुसार 17,413 किलोमीटर, पुणे 15,642 किलोमीटर, नाशिक 15,530 किलोमीटर, सोलापूर 14,845 किलोमीटर आणि गडचिरोली 14,442 किलोमीटर। अशा पद्धतीनं हे आपण प्रश्न उत्तराचं सेशन पूर्ण जाणून घेतलेलं आहे, सोबतच माहितीसुद्धा बघितलेली आहे। तुम्हाला बराच फायदा होईल या लेक्चरचा। अजून असेच ठोकळा लेक्चर आपण उपलब्ध करून त्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त याला लाईक करायचा आणि जास्तीत जास्त शेअर करायचा, म्हणजे लवकरात लवकर तुम्हाला नेक्स्ट ठोकळा जो तुम्ही कमेंट करून सांगाल तो तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल। तरी आजच्या याच्यामध्ये इतकंच। व्हिडिओ लाईक करून द्या, शेअर करून द्या। धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र।